आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता. कुठल्या? पाण्याच्या. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले 3%. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात. पाहिलं मग पाणी गेलं तरी कुठं? पाणी हरवलं कोणी ते चोरलं. पाणी हरवलं पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं? या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी मायटा हो पुढे. वरुण राजाची माया सरली आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली बोल बोल खाली पाणी हरवलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, भुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे. अहो पण महाराज, डेव्हलपमेंट गरजेची आहे. मी पुढे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली केला घोटाळा, करोडोची शाळा, नाही पाण्याचं खावं, नाही कसा ठिकाणं, नाही डोळ्याला डोळं, आसमानाचा गाढवा, आणि पाऊस फुटणे, फक्त पुन्हाच्या शाळा. ही सारी कहाणी कधी हे राजकारण प्रधान दिलं, ही प्रगतीला सांगेल, ही नावडी मातीला झाली गेला, ही नावडी मातीला झाली गेला, ही नावडी मातीला झाली गेला. पावसाचा लाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचं नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं, नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना. अहो महाराज, पण आता करायचं तरी काय? नका करू पाण्याची वेटिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो? पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण. बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण.